झणझणीत अशी लसूण आणि खोबऱ्याची चटणी आज आपण बनवणार आहोत। अतिशय सुंदर होते, कमी वेळात होते। तर यासाठी लागणारं साहित्य पाहूया। अर्धी वाटी मी इथे सोलून लसूण घेतलेला आहे, अर्धी वाटी तुकडे करून खोबरं घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि इथे 2 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि 1 चमचा तेल घेतलेलं आहे। नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अर्धी वाटी खोबरं जे आहे ते आधी थोडंसं बारीक करून घेते, जेणेकरून व्यवस्थित ते वाटलं जाईल। खोबरं या पद्धतीत बारीक करून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण लसूण टाकूया, लाल तिखट, चवीपुरतं मीठ हे टाकून पुन्हा एकदा सगळं मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया। हे एकदा फिरवून घेतलेले आहे, हे पुन्हा मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आपण आणि पुन्हा हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। छान अशी चटणी वाटून झालेली आहे, पाहू शकताय। खूप सुंदर कलर आलेला आहे। इथे मिरची पावडरऐवजी तुम्ही अख्ख्या लाल मिरच्याही तुम्ही वापरू शकता। याच्यामध्ये कुठलाही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही चटणी चांगली टिकते। आणि वडापाव बरोबरही आपण ही चटणी जी आहे लसूण आणि खोबऱ्याची वापरतो, बट ती थोडीशी जाडसर असते आणि ही एकदम पेस्ट असते। लसणाची चटणी अगदी कुठल्याही भाजीबरोबर, अगदी साधा वरम भात जरी असला तरी खूप सुंदर लागते। रोल करून खायला म्हटलं तरी लहान मुलांनाही खूप आवडते। नक्की करून पहा आणि कमेंट करून कळवा। रेसिपीला लाईक करा, शेअर करा, किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आणि वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।